अल अहमद और उमराह कॉरपोरेशन पेश करते हैं उमराह जाने वाले को एक बेहतरीन तोहफा, 30 और 20-15 दिन के पैकेज, जिसमें शामिल है मक्का और मदीना से सब इंतजाम, सऊदी वीजा, इंश्योरेंस, इंडियन तरीके का खाना और बहुत कुछ। जल्दी करो, उमराह जाने वालों के लिए सुवर्ण संधि, 30 दिन सिर्फ 98,000 में। यवला से खास लग्जरी से यवला से उमराह और वापसी वापिस यवला तक सब इंतजाम किए गए हैं। ज्यादा मालूमात के लिए संपर्क करें ताहिर रहमत भाई शेख, यवला 92-70-04-06-45। लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त एकता दौडचं आयोजन। येवले शहरात दिनांक 31 ऑक्टोबर रोजी लोह पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त सर्व शासकीय विभाग, सर्व पक्षीय नेते, कार्यकर्ते, शालेय विद्यार्थी, समाजसेवक यांच्या समवेत एकता दौडचं आयोजन हुतात्मा स्मारक विंचूर चौफुली औरंगाबाद चौफुली तालुका क्रीडा संकुल या मार्गानं तहसील कार्यालयापर्यंत सकाळी 7 ते 8 या दरम्यान तहसीलदार प्रमोद हिले यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं होतं। यावेळी पांढरा रंगाचा टी शर्ट व पॅन्ट ट्रॅक अशा प्रकारचा पोशाख सर्वांनी परिधान केला होता। अखंडतेचा आणि एकतेचा संदेश लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या रूपानं आजही असल्यानं त्यांच्या जयंतीनिमित्तही एकता दौड आयोजन केल्याचं सांगितलंय। यावेळी संपर्क कार्यालयाचं प्रमुख बाळासाहेब लोखंडे यांनी सरदार पटेल यांनी भारत देशासाठी मोलाची कामगिरी केल्याचं नमूद केलं। यावेळी कला वाणिज्य महाविद्यालय राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी या दौडमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला। यावेळी विविध शासकीय कार्यालयाचे प्रमुख, राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर व उत्साही युवक, सर्व येवलेकर नागरिकांनी सहभागी होत मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला। स्टार 2 महाराष्ट्र न्यूजसाठी साकीर शेख, येवला। 31 ऑक्टोबर हा सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्मदिवस। सरदार वल्लभभाई पटेल त्यांच्या नावातच त्यांचं नेतृत्व दिसून येतं। हे लोहपुरुष म्हणून सुद्धा ओळखले जातात। 1975 साली त्यांचा जन्म आहे आणि 1947 स्वतंत्र युद्ध लढ्यानंतर किंवा भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जी विविध संस्थानं भारतामध्ये होती ती भारतामध्ये एकत्र येण्यास थोडासा अडकाठी करत होती। अशा वेळेस या लोहपुरुषानं त्याची एक शक्ती दाखवून दिली आणि ही सर्व संस्थानं भारतामध्ये विलीन करून घेतली। मला वाटतं त्यावेळेस पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पूर्ण भारत त्यांच्या पाठीशी एक रूपानं उभा राहिला आणि त्यांना पूर्ण अधिकार दिले की तुम्ही हे सर्व घडवून आणा आणि ते घडवून आणलं। त्यामुळे आपल्याला अखंड हिंदुस्थान कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत दिसून येतो। ही जी एकता आहे, ही युनिटी आहे, ही 1947 जशी होती तशीच आजही आहे। या निमित्तानं त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं आपण एक एकता दौड या ठिकाणी आयोजित केली होती। ह्या एकता दौडला मोठ्या प्रमाणात तरुण आहेत, बुजुर्ग आहेत, येवला नागरिकांनी प्रतिसाद दिला। फक्त सोशल मीडियाच्या माध्यमातून हा आम्ही आव्हान केलं होतं त्याला हा मिळालेला प्रतिसाद आहे। म्हणतो सोशल मीडियाच्या माध्यमातून चांगली कामं होऊ शकतात असा मला विश्वास या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि या निमित्तानं सरदार वल्लभभाई पटेल यांना आदरांजली व्यक्त करतो, वाहतो आणि सर्व येवलेकरांना फिटनेससाठी शुभेच्छा देतो। धन्यवाद। आपल्या भारत देशाचे माजी गृहमंत्री आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांचा आज जन्मदिवस। या निमित्ताने येवला तहसील कार्यालयाचे तहसीलदार यांनी आपल्या येवला शहरातील सर्व शासकीय कर्मचारी त्याचप्रमाणे नागरिकांना विनंती केली की आपण उद्या सकाळी हुतात्मा चौक, विंचूर चौफुली आणि तहसील कार्यालयापर्यंत सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जन्मदिवसानिमित्त घोडदौड करू आणि या ठिकाणी राष्ट्रगीत करून त्या ठिकाणी समाप्ती करू असा हा आजचा कार्यक्रम होता। तसं बघायला गेलं तर आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांनी 1947 साली भारत देश स्वतंत्र होत असताना अतिशय मोलाची कामगिरी केलेली आहे। मी त्यांना या महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि आजच्या ह्या घोडदौडमध्ये सामील झालेल्या सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो।